नमस्ते. आज मी वालाची पडवलची भाजी बनवते आणि ही भाजी आमच्याकडे आहे ना कधी बनवतात माहितीये का? जेव्हा आमच्या गावाला गणपती येतात ना, गणेश चतुर्थी असते त्या दिवशी आमच्याकडे खास भाजी बनवतात. म्हणजे भरपूर जण अशी हीच भाजी बनवतात जास्त करून. मोठे पडवल, कारण त्या टायमाला आहे ना सीझनला आमच्या गावामध्ये तेव्हा भाज्या नाही भेटायचे. जेव्हा आपण दारामध्ये जे भाज्या पिकवणार ना तेच भाज्या तेव्हा करायच्या असतात. तेव्हा आमच्या गावाला भरपूर मोठा मंडप असायचा आणि त्याच्यामध्ये मंडपावर अशी चांगली पडवल आमचे लावलेले असायचे. ते पडवल आणि वालाची भाजी ही आमच्याकडे गणपतीला खास भाजी. ती मी तुम्हाला आता ते तशा प्रकारे मी भाजी बनवून दाखवते. आता मी बघा गॅस पेटवलाय, कढई ठेवली आहे. आता कढईमध्ये पहिलं आहे ना तेल टाकते. तेल टाकला ना की त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. एक कांदा घेतलाय बारीक चिरून. आता त्याच्यामध्ये आहे ना मी हिरवी मिरची घेतली आहे 4-5, ती टाकते आणि मिरची चिरून घेतलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, ती टाकते. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना बाकीचे सर्व मसाले टाकायचे. 1 चमचा मिरची मसाला टाकते, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला. ते आपले मसाले सगळे चांगले फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. मसाले आपले टाकले ना सगळे की आपले 2-3 मिनिटं चांगले फ्राय करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर मी आता टोमॅटो टाकते. आता आपल्याला आहे ना टोमॅटो वगैरे चांगली फ्राय करत नाही बसायचं आहे, कारण आपल्याला सर्व भाज्या आहेत ना एकदम शिजवून काढायचे आहेत. आता याच्यामध्ये हे वाल टाकते. हे वाल आहेत ना रात्री भिजत टाकलेले. 1 दिवस रात्री आपल्याला मोड काढायचे असतील ना ते 1 रात्र भिजत टाकायचे आणि 1 दिवस बांधून ठेवायचे, मग मोड येतात. आपले वाल टाकले ना त्याच्यामध्ये ते आपलं चांगलं 2 मिनिटं चांगलं ढवळून घ्यायचं. म्हणजे वाल आहे ना तेलामध्ये चांगले फ्राय होतात मसाल्यामध्ये. आपले वाल बघा 2 मिनिटं चांगले फ्राय करून झाले. आता त्याच्यामध्ये हे आपले पडवल टाकायचे. ते पडवल बघा असे लांब स्लाइस कापले. तुम्हाला जसे कापायचे असतील ना तसे तुम्ही कापा तुमच्या आवडीने. आता याच्यामध्ये हे ओलं खोबरं आहे, नारळाचं अर्धा वाटी खोबरं आहे. वाटते ना आपली छान भाजी गावच्यासारखी. आता याच्यामध्ये मीठ टाकते, चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि ही भाजी आहे ना पातळ नाही करायची असते, ही भाजी सुकीच करायची असते. आपल्याला भाजी आणि पडवल शिजायला पाहिजे त्याच्यासाठी थोडं पाणी टाकायचं, म्हणजे भाजीच्या खाली पाणी टाकायचं. थोडं पाणी टाकते म्हणजे परत पाणी टाकायला नको. आता याच्यावर झाकण ठेवते. आता याला पहिलं आहे ना 2 मिनिटं झाकण ठेवून त्याच्यानंतर मी थोड्या टायमाने ढवळून दाखवते तुम्हाला. आणि गॅस मी फुल ठेवलाय. आता आपली झाकण मारून बघा 2 मिनिटं झाली फुल गॅसवर. आणि भाजी बघा चांगली खतखतते. अशी जेव्हा खतखतते त्याला बोलतात खतखतते भाजी. आता ही आपली शिजली कशी समजायची? आपले वाल आणि पडवल आहे ना, वाल दाणे शिजले की आपली भाजी शिजली समजायची. तर पाणी पण बरोबर आहे. आता मी तुम्हाला ना शिजल्यावर दाखवते, किती मिनिटं लागतात शिजायला ते पण दाखवते आणि शिजल्यावर दाखवते पूर्ण. पाणी वगैरे बरोबर झालेलं आहे. आता झाकण मारून ठेवते. आता बरोबर 10 मिनिटं आहेत ना फुल गॅसवर ठेवलेली आहे भाजी. आता ती आपण बघूया ढवळून. आणि आपण असं भाजीपाला काय ढवलायचं असेल ना तर असा काविलता घ्यायचा पातळ आणि त्याने ढवलायचं. आता बघा भाजी मस्त, वाल पण चांगले शिजायला आले आहेत, अजून तुटलेत का नाही. वाल आणि पडवल आहे ना असं वाल तुटायला नाही द्यायचे, शेंडा नाही व्हायला द्यायचा. आता ही भाजी आपली मस्त शिजायला आली आहे, म्हणजे आता व्हायलाच आली आहे. पण आता मी काय करते माहिती आहे का? मसाला चांगला भाजीमध्ये मुरतो त्याच्यासाठी आपण काय करायचं, शेवटला 5 मिनिटं आहे ना एकदम बारीक गॅसवर ठेवायची भाजी. मी आपली भाजी मस्त रेडी होईल, तुम्हाला नंतर दाखवते. आता आपली बरोबर 5 मिनिटं झालेली आहे. आता आपली भाजी बघूया, एकदम मस्त रेडी झालेली आहे बघा, छान झाली आहे. कलर पण मस्त आलाय. आता तुम्हाला ढवलायच्या आधी आहे ना ते दाणे बघा शिजलेत काय नाही ते असे दाबून बघायचे. ते चांगले शिजले आहेत हे पडवल. आणि थंड झाल्यावर आहेत ना अजून ते मस्त होणार आहे. तर मी ढवळत नाही आधी, पहिले त्याच्यावरती मी जरा कोथिंबीर टाकते. आपल्याकडे कोथिंबीर असली तर टाकायची, नसली तर नाही टाकायची. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला प्लेट मध्ये काढून देते. आधी पहिली आहे ना जेवायच्या आधी कशी झाली आहे ती तुम्ही सांगा. ही भाजी अशी कधी बनवतात, गणेश चतुर्दशीच्या दिवशी बनवतात ही भाजी अशी. मस्त एकदम छान झाले, कलर पण मस्त आलाय. आता तुम्हाला पहिली प्लेट मध्ये काढून देते आणि गॅस बंद करते.
कशी झाली ती सांगा. वा वा वा, रेसिपी एकदम भारी दिसते. हा, ही वालाची भाजी, गोडी डाळ, हे गणपतीचं जेवण असायचं आणि मोदक भात. जरा खूप मुंबईच्या भाज्या टेस्ट केल्या, आता जर आपण गावच्या भाज्या टेस्ट करूया. गावच्या भाज्या नाही, गावच्या सारखी भाजी, गावच्या सारखी भाजी आपण टेस्ट करूया आज. पडवलची. पडवल पण घेऊया पूर्ण, त्याच्यात आपली वाळ पण घेऊया पूर्ण. मीठ मसाला एकदम बरोबर पडलाय आणि म्हणूनच आपण बोलतो ना, गावाकडची आठवण येते. गावाकडची भाज्या, गावाकडचं टेस्ट जर वेगळं असतं, त्यांची बनवण्याची स्टाईलच वेगळी असते, त्यांचं कॉम्बिनेशन एकदम वेगळं असतं ना. आणि हा पण कॉम्बिनेशन एकदम छान आहे मम्मी, गावच्या सारखं. आता आपल्याला वाटतं काय गावच्या चुलीची आठवण येते, पण आता गावाला तुम्ही बघाल ना तर चूल नावाला पण भेटणार नाही. पण असं तुम्हाला दाखवायचं असेल तर एखादी चूल मांडून तुम्हाला जेवण करून दाखवतील. पण तुम्ही प्रत्येक घरामध्ये गेलात ना तर चूल अशी भेटणारच नाही. चुलीला साईडला ठेवलेला असतो आणि यांचा किचन आणि वटा बनवलेला आहे आता. पण मी कधी गावाला गेली ना तर मी चुलीवरच जेवण बनवणार. मग त्याला अजून टेस्ट येणार. ही पण रेसिपी एकदम छान आहे, त्याचं कॉम्बिनेशन मला खूप आवडलं. असं रॅरली कधी कॉम्बिनेशन आपण बघतो. तर अशी रेसिपी तुम्ही सुद्धा बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा.